वेलकम बॅक टू माय चॅनल। जर तुम्ही माझ्या चॅनल मध्ये नवीन असाल तर हाय, माझं नाव आहे पायल। तर आज आपण करणार आहोत सिंपल हेअरस्टाईल। आपण नेहमीच सिंपल हेअरस्टाईल्स करत असतो। सो विदाउट एनी फर्दर डिले लेट्स गेट स्टार्टेड। कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तसंच बेल आयकॉन पण नक्की प्रेस करा। थँक्यू सो मच फॉर वॉचिंग। बाय।